नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला टमाट्याची चटणी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल आपल्याला 1 चमचा टाकायचे आणि गरम होऊन देऊया। तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये थोडीशी जिरं आणि थोडीशी मोहरी चांगली तडतडून देऊया। जिरे मोहरी बघा चांगली तडतडली, त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकायचा आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घ्यायचा आणि कांदा चांगला भाजून घेऊया। कांदा भाजलेला आहे बघा, अशा पद्धतीत भाजून घ्यायचा। थोडीशी हळद आणि ह्याच्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची फक्त कुटून घेतलेली आहे, मोठी मोठी कुटलेली आहे, जास्त बारीक नाही कुटलेली। बारीक जरी कुटली तरी चालेल। आता हे परतून घेऊया, मिनिटभर परतून घेतलेलं आहे चांगलं। गॅस आपला पूर्णपणे मीडियम आहे। 2 चमचे शेंगदाण्याचं कूट बघा भाजून मोठं बारीक असं कुटलेलं आहे, जास्त मोठं पण नाही जास्त बारीक पण नाही, अशा पद्धतीत कुटलेलं आहे। हलवूया थोडंसं। ह्याच्यामध्ये थोडीशी जिरे धने पावडर वासासाठी, फक्त अर्धा चमचा गरम मसाला पावडर, गॅस मी आता बारीक करते, आणि 1 चमचा आपली लाल मिरची पावडर। आता हे सगळं आपण चांगलं परतून घ्यायचे। बारीक गॅसवर बघा मिनिटभर मी परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ हलवूया थोडंसं। आणि ही 5 टमाटे येते बघा मीडियम आकाराची, आणि एकदम बारीक कापून घ्यायचे। त्याचं बी पण काढलेलं आहे बघा, याचं बी काढून बारीक कापलेले आहेत एकदम। झटपट चटणी होती, त्याला काय जास्त वेळ लागत नाही। परतून घेतलेलं आहे बघा। आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा गूळ टाकायचा बघा, एवढा बिन केमिकल गूळ आहे। ह्याच्या जागी तुम्ही साखर टाकली तरी चालेल, पण गुळामुळे काय होते माहिती आहे का, चटणीला चव छान येते। तुम्हाला जर ह्यात शेंगदाण्याचं कूट जर नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालेल, पण अशा पद्धतीने करून बघा, किंवा असं थोडंसं आबडधोबड जरी ते करून टाकलं ना तरी 1 नंबर चव लागेल। आता ह्याच्यामध्ये मी लगेच आत्ताच कोथिंबीर टाकणार आहे। आता कसं श्रावण महिना चालू झाला आहे ना, उपवास वगैरे असतात, वेगवेगळं खायचं बी मन करतं थोडंसं, तर ही अशी चटणी मग चपातीवर तुम्ही, भाकरीवर, ह्याच्यावर तुम्ही खाऊ शकता करून। ते परतून घेऊया आपण। परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि गॅस आपला बारीक करते। 2 ते 3 मिनटासाठी आपण बारीक गॅसवर होऊन देऊया। बारीक गॅसवर बघा मी झाकून ठेवलं होतं आणि एकदा पण मी हलवलं नाही आहे। आपली टमाट्याची चटणी बघा 1 नंबर झालेली आहे। अशा पद्धतीने करायची, 1 नंबर चव लागते बघा। दिसायला बी किती छान आहे, चवीला 1 नंबर लागणार। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।